विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी बबन सखाले, ग्राम विकास अधिकारी। मित्रांनो, सध्या तुम्ही सर्वजण शाळा बंद असल्याने घरीच आहात, काहींचे ऑनलाईन क्लासेस चालू असतील। या कोरोना विषाणूनं आपल्या सगळ्यांचंच दैनंदिन जीवन फार विस्कटून टाकलंय, याची आपण सर्वांना कल्पना आहेच। आणि याच महत्त्वाच्या विषयावर मी आपल्याशी बोलणार आहे। तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोरोना विषयावर आमच्याशी बोलायचं काय कारण, तर आपला प्रश्न बरोबर आहे। पण कसंही मित्रांनो, खरं तर कोरोना विषयाबाबत घरातील ज्येष्ठ व्यक्ती, जाणते व्यक्तीशी बोलणं योग्य ठरलं असतं, परंतु घरातीलच माणसं ज्यावेळेस चुका करायला लागतात त्यावेळेस मात्र आपल्याशी बोलणं मला महत्त्वाचं वाटलं। आपण सध्या समाजात पाहत आहोत, टी व्ही, सोशल मीडिया, वर्तमानपत्राच्या माध्यमातून सतत कोरोनाबाबत जनजागृती केली जाते। आपल्याही गावात ग्रामपंचायतीनं जागोजागी फ्लेक्स लावून, स्पीकर लावलेली गाडी फिरवून वेळोवेळी जनजागृती चालू ठेवली आहे। परंतु इतकी जनजागृती करूनही प्रसंगी नाईलाजाने लोकांना दंड करून, शिक्षा करून काही लोक मात्र कोरोनाचं गांभीर्य समजून घेताना दिसत नाहीत, असं होतं आहे की नाही? काही लोक थंडी, ताप, खोकला, घशात खवखव, अन्नाची चव न लागणे अशी लक्षणं जाणवत असूनही अज्ञानापोटी म्हणा किंवा भीतीपोटी म्हणा आजार अंगावर काढतात। आणि मग अशा व्यक्तीला जर कोरोना झाला तर अशी व्यक्ती अस्वस्थ होते, RT-PCR स्कोर 10 पुढे जातो, रुग्ण अस्वस्थ होऊन ज्याला तात्काळ व्हेंटिलेटर, ऑक्सिजन, रेमडेसिवीर औषध अशा साधनांची आवश्यकता भासते। आणि सध्या सर्वत्रच रुग्ण मोठ्या प्रमाणात असल्याने अशी साधनं लागलीच मिळणं शक्य होत नाही। आणि मग घरच्यांची प्रचंड तारांबळ उडते, मानसिक घालमेल होते, काही वेळेस रुग्णाला वेळेस उपचार न मिळाल्यास बघता बघता रुग्णाचा मृत्यू पण ओढू शकतो। आणि मग हसत्या खेळत्या घराचा आधार मोडून पडतो। काही लोक कोरोनाची लक्षणं आढळत असूनसुद्धा दवाखान्यात तपासणी करून न घेता घरीच राहतात, घरच्या माणसांशी मिसळून राहतात, आणि मग संपूर्ण कुटुंबाच्या कुटुंब कोरोना पॉझिटिव्ह होतं। एकमेकांना मानसिक आधार देताना किंवा अशात कुटुंबातील एखादी व्यक्ती गंभीर अवस्थेत पोहोचली तर अशा कुटुंबाची दयनीय अवस्था होते। आणि मग कारण नसताना एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूस घरातीलच व्यक्ती कारणभूत ठरते, आणि अशी उदाहरणं आपण आपल्या अवतीभोवती घडताना सर्वत्र पाहत आहोत। जगात कोरोनानं हाहाकार मांडलाय, लाखो लोक मरताहेत, आपल्याही गावातली नातेगोत्यातली जवळची माणसं मृत्यूमुखी पडताहेत, आणि हे सर्वजण आपण पाहत असूनही काही लोक अजूनही गांभीर्यानं वागत नाहीत आणि कोरोनाचे नियम पाळत नाहीत। म्हणून मित्रांनो, मुद्दा म्हणून आपल्याशी या विषयावर बोलण्याचं ठरवलं आहे। म्हणतात ना, जेव्हा घरातली मोठी माणसं चुका करायला लागली की मग घरातल्या छोट्या लेकरांनी बाजू सांभाळली पाहिजे। विद्यार्थी मित्रांनो, तुमचं या वयात मन संस्कारक्षम असतं, तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितलं, परिस्थितीचं गांभीर्य पटवून दिलं तर तुम्ही आपल्या घरच्यांना, आपल्या शेजारच्यांना, आपल्या नातेवाईकांना व्यवस्थित समजून सांगाल याची पूर्ण खात्री वाटल्यानेच आज आपल्याशी जाणीवपूर्वक बोलायचं ठरवलं आहे। म्हणतात ना, बच्चे दिल के सच्चे, सारे जग के आँख के तारे, ये जो फूल है बाग में खिले, भगवान को लगते प्यारे। परमेश्वरालाही आवडणारं असं लहान मुलांचं संस्कारक्षम निर्मळ रूप असतं, आणि म्हणून मुद्दा म्हणून आपल्याशी बोलण्याचं मी योग्य समजलं। मित्रांनो, या कोरोनाच्या लढाईत आम्हाला तुमची खूप आवश्यकता आहे, आपली मोलाची साथ हवी आहे। आणि आपली सर्वांची साथ मिळाली तर या कोरोनाला आपण कायमचं गावातून संपवू शकतो, आपल्या गावातील लोकांचे प्राण आपण वाचवू शकतो। आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की तुम्ही 100% या कोरोनाच्या लढाईत एक सैनिक म्हणून काम कराल, आणि आपली जी सामाजिक बांधिलकी असते ती पूर्णपणे पार पाडाल। अशा या कठीण परिस्थितीत आपल्या गावाला सावरण्यासाठी आपली मोलाची मदत होणार आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या घरातील व्यक्तींना कारणाविना बाहेर पडू द्यायचं नाही,
घराबाहेर जाणे आवश्यकच असेल तर मास्क घालूनच बाहेर पडायला सांगायचं आहे. आपला मास्क योग्य असावा. काही व्यक्ती अगदी पातळ सर रुमाल नावापुरता तोंडाला बांधतात. काही महिला माणसं दिसली की तेवढापुरता पदर तोंडाला लावतात आणि हे पूर्णपणे चुकीचं आहे. काही व्यक्ती मास्क लावायचं म्हणून लावतात, त्यांचा मास्क सतत नाका तोंडाच्या खाली असतो. काही जण मास्क घालतात पण एकमेकांशी बोलताना मात्र मास्क काढून बोलतात, काय उपयोग सांगा याचा. काही जण मास्क नुसता खिशात ठेवतात, कोणी विचारलं की सांगतात हे काय खिशात आहे आणि मग मास्क दाखवतात. हा मास्क खिशात ठेवून काय उपयोग आहे सांगा बरं. काही जण वरचेवर मास्क हाताने खालीवर घेतात, चुकीच्या पद्धतीनं मास्क हाताळतात, आपले हात नाका तोंडाला लावतात आणि मग आपल्या हाताला कोरोनाचे विषाणू असल्यास ते नाका तोंडावाटे शरीरात प्रवेश करतात आणि अशा चुका करणारे तुम्हाला सगळीकडे आढळत असणार. म्हणून आपल्या कुटुंबातील व्यक्तींना मास्क कसा वापरावा आणि मास्क वापरण्याचं कारण सांगून मास्कचे महत्त्व पटवून देणं हे तुमचं काम राहणार आहे. कारण हा कोरोना विषाणू आपल्या डोळ्याला पण दिसत नाही इतका सूक्ष्म आहे. कोरोनाबाधित व्यक्ती कोणाच्या संपर्कात आल्यास तिच्या खोकल्या वाटे शिंकल्यानंतर जे तुषार बाहेर पडतात त्याद्वारे ते विषाणू त्या समोरच्या व्यक्तीच्या नाका तोंडाद्वारे प्रवेश करतात. तसेच कोरोनाबाधित व्यक्तीशी सतत 10-15 मिनिटे जवळून बोलत राहिलो तर बोलताना थुंकी वाटे श्वासाद्वारे विषाणू बाहेर पडून समोरच्या व्यक्तीला संसर्ग करू शकतात. म्हणून या सर्वांपासून सुरक्षित राहण्यासाठी तोंडाला मास्क लावणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे कोरोना विषाणू त्या मानानं वजनानं जड असल्यानं तो 5-6 फूट अंतराच्या पुढं स्वतःहून जात नाही. म्हणून कोरोनाबाधित रुग्णापासून 6 फुटापेक्षा जास्त अंतर राखल्यास विषाणूचा संसर्ग होण्याची शक्यता फार नगण्य असते. म्हणून कोणत्याही व्यक्तीपासून आपण 6 फुटापेक्षा जास्त अंतर ठेवूनच बोललं पाहिजे. मास्क वापरणे, सुरक्षित अंतर ठेवणे, हात स्वच्छ धुणे हीच तर त्रिसूत्री वापरायची आपल्याला. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घरातील कोणी व्यक्ती थंडी, ताप, सर्दी, खोकला या आजारानं आजारी असल्यास ताबडतोब कोरोना चाचणी करून घ्या. कारण कोरोनाचं वेळीच निदान झाल्यास, त्यावर वेळीच उपचार घेतल्यास 95%पेक्षाही जास्त लोक बरे होतात ही आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे घरातील सर्व व्यक्तीवर आपलं लक्ष असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याबरोबरच आपले शेजारी नातेवाईक हे सुद्धा आजारी असल्यास त्यांनाही समजून सांगा. आपल्या कुटुंबात शेजारी पाजारी नातेवाईकांना कोरोना रुग्ण आढळल्यास अर्थात कुठल्याही व्यक्तीशी बोलताना 6 फुटापेक्षा जास्त अंतर ठेवून आणि स्वतः मास्क घालूनच बोलायचं आहे हे मात्र ध्यानात असू द्या. कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण बाहेर फिरत असेल, कोरोनाचे नियम पाळत नसेल तर ताबडतोब ग्रामपंचायतीशी संपर्क करा आणि अशी व्यक्ती अनेक लोकांना बाधित करू शकते आणि रुग्णवाढीस कारण ठरू शकते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे कोरोनावर खात्रीशीर औषध आज तागायत तरी सापडलेलं नाही, त्यामुळे आपली सर्वांची जिम्मेदारी आहे की आपण सर्वांनीच खूप दक्ष राहिलं पाहिजे. सुदैवानं कोरोनावर लस उपलब्ध झाली आहे. आपल्या घरातील 45 वर्षे वयापुढील सर्वांना लस घेण्यासाठी प्रवृत्त करा. लस आपल्या गावातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात मोफत दिली जाते. त्यासाठी फक्त त्यांचं नाव ऑनलाईन नोंदवायचं आहे. आपलं आधार कार्ड घेऊन ग्रामपंचायत कार्यालय किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात जायचं आहे. त्यासाठीची नोंदणी मोफत आणि अगदी सोपी आहे. मित्रांनो, तुम्ही समजदार आहात. सध्या उपलब्ध असणाऱ्या सर्व लस अत्यंत सुरक्षित असून त्यापासून कुठलाहीच धोका नाही. त्यामुळे घरच्यांना, शेजारच्यांना, जवळच्या नातेवाईकांना समजून सांगा आणि त्यांना लस घेण्यासाठी प्रवृत्त करा. मित्रांनो, सध्या कोरोनाची दुसरी लाट चालू आहे. पहिल्या लाटेपेक्षा ही लाट फार धोकादायक आहे. अनेक लहान मुलं या दुसऱ्या लाटेत कोरोनाबाधित झाले आहेत. त्यामुळे तुम्ही विद्यार्थ्यांनीसुद्धा विशेष दक्षता घ्यायची आहे. आणि मित्रांनो, पुढील काळात कोरोनाची तिसरी लाटसुद्धा येण्याची शक्यता तज्ज्ञांकडून वर्तवली जात आहे.
त्यामुळे आपली सर्वांची जिम्मेदारी आहे की आपण सर्वांनीच खूप सावधान राहिलं पाहिजे, कोरोनाचे सर्व नियम काटेकोरपणे पाळले पाहिजेत, तरच आणि तरच आपण या कोरोनाच्या प्रकोपातून सावरले जाऊ। आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे आपली सर्वांची साथ लाभल्यास आपण नक्कीच यशस्वी होऊ आणि आपलं गाव आपला समाज सुरक्षित ठेवू। आम्हाला खात्री आहे आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं आपण या कोरोनाला कायमचं संपवू। धन्यवाद।